ए चहा तयार झाली हो. आधी टाकतोय काय झाला काय पैशाने घेतली. तू टेस्ट करू पहिली सुरुवात. ही म्हणजे मी कसं सॅम्पल मास्टर आहे. हा बरोबर. सॅम्पल कशी झाली ती सांगा. एक नंबर चाय झालेली. एक नंबर झाली आहे ना. मग काय ना. आणि भाऊजींनी परत 2 पेले चाय साखर टाकून आणले. आणखी होतली. हो काय बदल करू नको. चाय भारी केल्या ना. होय. तू सांगा उठून 8 वाजता जाणार. चला चला मी गॅस पेटून देते. तो पावडर मी आणताय तुका. चल पावडर नको माझी पिशवी घेऊन गो. माझ्यावर तुम्ही जावा ना. मग चल चल लवकर फटाक कर. हे चल भाजीचा जुडिओ लहान झाला. ओमे भाजीचा जुडिओ लहान झालं. जाळ्याचे पैसे वसूल करू. 2 दाम कमी करू. दाम घे जा. काल बहिणींका ते भरपूर दिले फांदान. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश गाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर कसंच मंडळी सगळे मस्त मजेत ना. घाई गडबड कसली आहे ती बघितलं असाल. तर मंडळी आता आपण चाललो. हे बघा दुकान घातलेला आणि गेल्या वर्षी होता आणि यावर्षी पण घातलेला वडापाव स्टॉल. तर सगळी तयारी चाललेली गडबड आणि आत्ता सुरुवात करूच्या. पहिली सकाळीच दुकानं भरपूर आहेत यावर्षी आणि विणू पण इलो नाही यावर्षी. त्यामुळे माझ्या मारानाचा कारण व्हिडिओ शूट करूच आहेत आणि ह्या सगळा सांभाळूचा. त्यामुळे सगळी गडबड होणार. हे हॉटेल आमचा. हां आपला नंबर लावल्या ना पहिलो. बाबू काका पण इलो. झाली चाय. तर मंडळी बघा सकाळी चहाक सुरुवात झालेली आहे पहिली. तर मंडळी आता मंदिरात पूजा पण चालू आहे आणि त्याच्यानंतर मग सप्त्याक सुरुवात होणार. पहिली आधी पूजा चालू आहे. तर चला जाऊया मंदिरात. तू टेस्ट करू पहिली सुरुवात. ही म्हणजे मी कसं सॅम्पल मास्टर आहे. हा बरोबर. सॅम्पल कशी झाली ती सांगा. एक नंबर चाय झालेली. एक नंबर झाली आहे ना. मग काय ना. आणि भाऊजींनी परत 2 पेले चाय साखर टाकून आणले. आणखी हो कॉक बंद ना. नाही तर कॉक चालू ठेवायचं चाय खाली यायची. सायव जाऊची लागता बघ तू नशिबादी. मसाले काय बनवले म्हणजे का तू माणूस मारता ढवळता मधी. काय कळत नाही. बरोबर ह्या झाला चढवा जवळ दिला. दुसरं काय तो तकडे येत नाही. जावई यांच्या जेवर खेळ सगळं वळवण्यातलं दिलं नाही. बाबा ते मेन खास व्हीआयपी माणूस. तू कच त्या चाय द्यावा. चाय द्यावा. ए चहा तयार झाली हो. आधी टाकतोय काय झाला काय पैशाने घेतली. ए चहा तयार झाली एवढा बरोबर. चहा तयार झाली. हे बसान काय करता. चाय देऊ नको. एवढा भरून सकाळपासून मरतो चाय चाय करून. ही चाय ना बरोबर काय बदल करून काय म्हणतात. बरोबर झाली रे. मस्त चहा बनवल्या ना. एक नंबर.
पहिली माकाली भाई विचार त्याका समोर पहिली भाई मी चाय पितो आता आम्ही पहिले होय ना आता तर तुम्ही जेव्हा भारीच वेळेला गेल्या ना चहा मस्त असतं नाही ह्याच्यात काय बदल करू नको. चाय भारी केल्या ना होय म्हणजे तू खुर्चीवर कोण बसला बरोबर आहे. या बरोबर आहे. खुर्चीवर येऊ बसलो येणे द्यायची. टोपी बी घालून खुर्चीवर बसला गावकार कोण चाय मध्ये काय फरक करू नको. चहा बसलो गल्ल्यार ना तुझं संबंध गल्ल्याची काय नाही. त्याची भवानी या पोर तो उडी मारित होते जाऊन वाळ आता त्याला जीव देऊ लावू नको. आणि तो बघ जावं हे मागे जाऊन रोवलो पळाक लागला की धरू तुम्ही यालाच म्हणते काय ते हे होत काय ते वडापाव काय ते नाही उलटे नाही येत. उलटा वडापाव एका बादले ते होय ना. त्यांनी आधीच चांगलंय त्यांनी आधीच चांगलं मी वडू घेणार नाही. मग सांगणार ते उभं राहून तेल लय जातात एका तेल लागतं. फोन कर आम्ही रात्री मग जेवण बिन येऊ नको ना. काय जेवण बिन येऊ नको ना. जेवण तुम्ही येताल असं ना नाही येऊ नको ना. कसं येऊ नको कसं म्हणणार? ये ना ये ना आमका आपलं का खपवतात का? थोडी जरा गोड झाली आहे. 35 झाले 15 देऊ कळते. कशी आहे जा? तो मग तीन भरू नको अरे ते ठेव मग दी हे आता पहिले तुम्ही इलास म्हणून हे दिले. हॅलो हा घेऊन ये हा. तर चला मंडळी पूजा वगैरे झालेली आहे आणि आता आर्थिक सुरुवात होता आणि त्याच्यानंतर मग पहिलो फेरो सार्वजनिक नाचणार आणि त्याच्यानंतर मग प्रत्येक वाडीवर मेळ असतं. तर चला पहिले आधी आरत करूया. सरळ काय करा सरळ काय त्याला
नवीन का फासनाथ रे फासनाथ Thank you.